हॅलो फ्रेंड्स, मी माधुरी भिकूज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मावा कुल्फी। तर चला सुरू करूयात। सर्वप्रथम एका पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊयात। तूप चांगले गरम झाले की त्यात मावा टाकून चांगले हलवून घ्या। मावा थोडा ब्राऊन झाला की बाजूला ठेवून घ्या। आता 1 लिटर दूध घ्यावे। थोडे पाव वाटी दूध वेगळे काढून घ्यावे। बाकीचे दूध कढईमध्ये घालून नीट ढवळून घ्यावे। आता जे पाव वाटी दूध काढले होते त्यात कॉर्नफ्लॉवर घालून नीट पेस्ट करून घ्यावे। दुधाला उकळी आली की आच मंद करून दुधात कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण घालून नीट ढवळून घ्यावे। कॉर्नफ्लॉवरमुळे कुल्फीला घट्टपणा येतो। दूध मधून सारखे ढवळत राहून कढईच्या कडेला चिकटणारी साय दुधात मिसळत जावी, जेणेकरून दूध घट्ट होईल। आता त्यात 1 वाटी साखर, इलायची पावडर टाकून घ्यावी। ती दुधात चांगली मिक्स करून घ्यावी। नंतर त्यात मावा टाकून घ्यावा व परत नीट ढवळून मिक्स करून घ्यावा। मिश्रण थंड झाल्यावर ते घरी छोटे उबड ग्लास असतील तर त्यात भरून घ्यावे। ग्लासला प्लॅस्टिकने वरून बंद करून घ्यावे आणि फ्रीजरमध्ये किमान 4 ते 5 तासांसाठी ठेवावेत। मस्त कुल्फी जमून येते। आता हा ग्लास आपण फ्रीजमधून काढून घेतलेला आहे, त्याचे प्लॅस्टिक काढून घ्यावे। आता एका डिशमध्ये नॉर्मल पाणी टाकून घ्यावे व 1 मिनिट त्यात तो ग्लास ठेवून घ्यावा आणि सुरीच्या साहाय्याने कुल्फी काढून घ्यावी। आता त्याचे काप करून घ्यावे आणि सर्व करावे। जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा, कारण आम्ही अशा रेसिपीज दररोज आपल्यासाठी घेऊन येत असतो।